आत्मा मालिक सर्वधर्म आत्मचिंतन सोहळा परमपूज्य सद्गुरु आत्मा मालिक माऊलींच्या सानिध्यामध्ये 22 डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. कोपरगाव तहसील मैदान इथे हा सोहळा पार पडणार आहे. दरम्यान भाविकांनी पायी दिंडीस आणि सत्संगास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि अमृत श्रवणाचा आणि संत भेटीचा लाभ घ्यावा असं आवाहन आत्मा मालिक ध्यानपीठाच्या वतीनं करण्यात आलंय. मनुष्यानं जीवनामधील मनुष्यत्व ओळखणं आणि त्यानुसार जीवन जगणं हेच सर्वश्रेष्ठ धर्माचं आचरण आहे. मानवता हाच एकमेव धर्म असून अखिल मानवजातीला जर या स्वधर्माचं ज्ञान झालं तर देशामध्येच नाही अखिल विश्वामध्ये ऐक्य निर्माण होईल असं प्रतिपादन आत्मा मालिक ध्यानपीठाचे संत परमानंद महाराज यांनी केलंय. ते आत्मा मालिक सर्वधर्म आत्मचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. यावेळी ते म्हणाले की जात धर्म पंथ कोणताही असला तरी सर्वांच्या हृदयामध्ये एकच ईश्वर म्हणजे आत्मा निवास करतो. म्हणून त्याच आत्म्याचं चिंतन करून राष्ट्र एकात्मता स्थापित करणं या उदात्त हेतूनं सर्वधर्म आत्मचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. हा आत्मचिंतन सोहळा परमपूज्य सद्गुरु आत्मा मालिक माऊलींच्या सानिध्यामध्ये 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता तहसील मैदान कोपरगाव इथे पार पडणार आहे. प्रमुख अतिथी माननीय कृष्णप्रकाश प्रसाद विशेष पोलीस महानिरीक्षक मुंबई आणि डॉक्टर रफिक सय्यद पारनेरवाले यांची प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याची सुरुवात सायंकाळी 5 वाजता स्वामी समर्थ मंदिरापासून पायी दिंडीनं करण्यात येणार आहे. ही दिंडी मुख्य रस्त्यानं गुरुद्वारा रस्त्यामार्गे तहसील मैदानावरती येईल आणि त्यानंतर सत्संगास सुरुवात होईल. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे सकल संत व्यासपीठावरती उपस्थित राहून सामाजिक ऐक्याचा संदेश देणार आहेत. सत्संगाच्या ठिकाणी आत्मा मालिक ध्यानपीठाच्या वतीनं भव्य मंडप उभारण्यात येणार आहे. भाविकांसाठी पाणी आणि प्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्वधर्म आत्मचिंतन सोहळ्यासाठी आत्मा मालिक सत्संग मंडळ कोपरगाव हे परिश्रम घेत आहे. तसेच कोपरगाव तालुक्यामधील सर्वधर्मीय आणि पक्षीय मान्यवरांचं सहकार्य लाभत आहे. राष्ट्रीय एकात्मतेच्या या सोहळ्यासाठी भाविकांनी पायी दिंडीस आणि सत्संगास मोठ्या संख्येनं उपस्थित राहून अमृत श्रवणाचा आणि संत भेटीचा लाभ घ्यावा असं आवाहन आत्मा मालिक ध्यानपीठाच्या वतीनं करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेच्या वेळी संत देवानंद महाराज, संत परमानंद महाराज, संत निजानंद महाराज, संत विवेकानंद महाराज, संत जितेंद्रानंद महाराज, मौलाना आसिफ हाफिज बशीर रेहमानी, हाफिज युसुफ बोती, प्रिन्सिपल रियाज शेख सर, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू, कोपरगाव तालुक्यामधील संत आदी मान्यवर मंडळी इथे उपस्थित होते. अखिल मानवजातीला हा विश्वशांतीचा संदेश देण्यासाठी अनादिकालापासून अनेक महापुरुषांचं अवतरण, पैगंबरांचं पैगाम देण्यासाठी या भूतलावरती येणं झालं. गुरु नानक देव असतील, मोहम्मद पैगंबर असतील, येशू ख्रिस्त असतील, ईसा मसीह असतील, गुरु नानक देव असतील, अगदी ब्रह्मदेवापासून विष्णूपासून साईबाबापर्यंत आज परमपूजने माऊलींसारखे अनेक सत्पुरुष या सकलांनी या भूतलावरती येऊन ज्या एकत्वाचा संदेश दिला आणि समस्त विश्वामध्ये विश्वबंधुत्व भाव स्थापित करण्याचा जो अनाकलनीय असा प्रयत्न, अद्भुत प्रयत्न केला, आज तोच एक शुद्ध आणि सात्विक हेतू ठेवून केलेला प्रयत्न म्हणजे आत्मा मालिक ध्यानयोग मिशनच्या माध्यमातून आयोजित केलेला हा सर्वधर्म चिंतन सोहळा. माणूस हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई होण्याच्या अगोदर तो एक मानव आहे आणि मानवाच्या अंतःकरणामध्ये विद्यापीत असणारं, अधिष्ठित असणारं मनुष्यत्व हे जोपर्यंत प्रत्येक मानवाला ज्ञात होत नाही, त्या मनुष्यत्वाचा अर्थात जीवनत्वाचं जोपर्यंत त्याला दर्शन होत नाही, अर्थात हृदयामध्ये अधिष्ठित असणारा निर्गुण निराकार जो एक नूर आहे, जो एक ईश्वर आहे, जो एक अल्लाह आहे, जो एक भगवान आहे, जो एक परमात्मा आहे, जो एक आत्मा आहे, याची जोपर्यंत ओळख होणार नाही तोपर्यंत हा बंधुभाव अर्थात ज्याला आपण भाईचारा म्हणतो हा कदापिही स्थापित होऊ शकणार नाही. आणि म्हणून आज सकल देशामध्ये आणि समस्त विश्वामध्ये विस्कळीत झालेली ही मानव व्यवस्था जर सुस्थितीमध्ये करावायची असेल तर अखिल मानवजातीला या मानव धर्माचं अर्थात स्वधर्माचं ज्ञान होणं
ही आज वर्तमान काला गरज है और तीज गरज ओळखून परमपूज्य सद्गुरु माऊलींनी गेल्या 35 वर्षांपासून या विश्वात्मक कार्याची स्थापना याच कोपरगाव तालुक्यामध्ये या पवित्र भूमी अर्थात कोकणधाम या क्षेत्री केली. गेल्या 35 वर्षापासून अहोरात्र चालू असणाऱ्या या कार्याचा एकच उद्देश आहे की अखिल मानव जातीला स्वधर्माची ओळख व्हावी. स्वधर्माचं ज्यावेळेला प्रत्येक मानव आचरण करेल अर्थात खऱ्या मानव धर्माचं ज्यावेळेला आचरण करेल मानवा मानवाच्या हृदयामध्ये अधिष्ठित असणाऱ्या मनुष्यत्वाचं ज्यावेळेला त्याला ज्ञान होईल त्याच वेळेला आज विद्यापीठ असणारा जो मतभेद आहे जो द्वैत आहे जी अशांतता आहे ती संपुष्टात येईल आणि पर्यायानं देशच नव्हे तर अखिल विश्व शांततामय होईल. आणि म्हणून हा संदेश केवळ धर्मामध्ये अधिष्ठित होणाऱ्या अवतरित होणाऱ्या तत्कालीन महापुरुषांनीच दिला असं नव्हे तर अनादिकालापासून प्रत्येक अवताराने प्रत्येक पैगंबराने हाच संदेश दिला. आज गुरुदेवांनी आयोजित केलेला हा सोहळा हा देखील याच उद्देशानं आहे की अखिल मानवजातीला त्या ठिकाणी आमंत्रण दिलेलं आहे त्यामध्ये कुठल्याही विशेष असा धर्माचा संप्रदायाचा नाही तर समस्त मानवजातीचा उल्लेख आहे आणि सर्वांसाठी हे व्यासपीठ आणि हा सोहळा खुला आहे. आणि म्हणून आत्मावाली ध्यानयोग मिशनच्या वतीनं मी अखिल मानवजातीला प्रत्येक बंधू भगिनीला या सोहळ्याचं आमंत्रण देतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या सोहळ्यामध्ये उपस्थित राहावं आणि आपल्याला मिळालेल्या मानवी जन्माचा जो मुख्य उद्देश आहे अर्थात मी कोण आहे स्वतःची ओळख करून घेणं हा जो उद्देश आहे तो जर सफल करायचा असेल तर मोहम्मद पैगंबरांनी दिलेला रस्ता सद्गुरु साईनाथांनी दिलेला रस्ता गुरु नानक देवांनी दिलेला रस्ता येशू ख्रिस्तानं दिलेला रस्ता आज परमपूज्य गुरुदेवांनी खुला केलेला हा मार्ग याच मार्गावरून प्रत्येकाला जावं लागेल. जो जो शिव जो जो मानव या मार्गावरून जाईल तो शांतीचा अधिकारी होईल आणि आपलं जीवन देखील सफल करेल. महाराष्ट्राच्याच भूमीमध्ये अवतरित झालेले तुकोबाराय सांगतात अल्ला देवे अल्ला खावे अल्ला दिलावे अल्ला बेनाम करे कोई सोई अल्ला करे सोही होई अर्थात तो अल्ला म्हणजेच निर्गुण निराकार नूर ज्याचं बयान कुराण देखील केलं मोहम्मद पैगंबरांनी देखील सांगितलं आदम से खुदा जुदा नहीं आदम को खुदा मत कहो लेकिन अल्लाह के नूर से आदम जुदा नहीं अर्थात त्या अल्लाचा नूर तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे ज्याला आम्ही आत्मा म्हणतो ज्याला परमात्मा म्हणतो ज्याला ज्ञानी ईश्वर म्हणतो योगी ब्रह्म म्हणतो ज्याला भक्त भगवान म्हणतो ज्या नूरमुळे ज्या चैतन्यामुळे ज्या जीवनत्वामुळे जीवन जिवंत आहे याची ओळख करून घेणं अर्थात स्वरूपाची ओळख करून घेणं आहे आणि हेच स्वरूप अखिल मानव जातीच्या मग जो कुठल्याही धर्माचा संप्रदायाचा जातीचा देशाचा वर्णाचा भाषेचा असो त्याचं स्वरूप एकच आहे. आणि ज्या दिवशी स्वधर्माच्या आचरणातून स्वरूपाची अर्थात आत्मतत्वाची अर्थात एकत्वाची ओळख होईल त्याच वेळेला हा सकल समाज हा शांतता होईल हीच विश्व शांती स्थापित करण्यासाठी आणि विश्व बंधुत्व भाव प्रकट करण्यासाठी गुरुदेवांनी आयोजित केलेला हा सोहळा या सोहळ्याचे पुनश्च एकदा आत्मावाली ध्यानयोग मिशनच्या वतीनं आपण सर्वांना आमंत्रण देतो. हा सोहळा अतिशय अद्भुत आहे कारण आत्मज्ञानी यांच्या ब्रह्मज्ञानी यांच्या उपस्थितीमध्ये मौलाना साहेबांच्या या पवित्र उपस्थितीमध्ये विविध धर्म संप्रदायांच्या विविध आश्रमांच्या विविध धार्मिक संस्थांच्या प्रमुख उपस्थितींमध्ये हा सोहळा तहसील मैदानावरती कोपरगाव सारख्या या पवित्र शहरामध्ये होणार आहे. आणि म्हणून आध्यात्मिक परंपरा लाभलेली अनादिक अशी कोपरगावची भूमी ही पुनश्च एकदा या वैश्विक शांतीच्या धर्मोपदेशानं उजळून निघणार आहे. अशा या मंगल प्रसंगी आपण जास्तीत जास्त भाविकांनी बंधुभगिनींनी उपस्थित राहावं हीच विनंती करतो आणि उपस्थित सर्वांना पुनश्च एकदा या ठिकाणी स्वागत करून धन्यवाद देतो. आत्मावर महाराज बताया कि हिंदुस्तान के अंदर मोहब्बत और प्यार की गंगाएं बहती थी आज वो गंगा रुक गई है आज उसके अंदर कुछ रुकावट पैदा हो गई है इसलिए उसको दूर करना और तमाम इंसानों को एकत्र करना जोड़ना एक दूसरे से प्यार करें मोहब्बत करें इस चीज़ को आम करने के लिए प्रोग्राम आयोजित किया जा रहा है कोपरगाँव में उसके पर या ठिकाणी येण्याचा उद्देश सांगितलेलाच आहे. आपल्याला असा एक कार्यक्रम आयोजित करायचा आहे किंवा केलेला आहे ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक संदेश
सर्व धर्मातील सर्व जातीतील सर्व धर्मातील लोकांना पोहोचावा की हम सब देखे. मला वाटतं या ध्यानपीठाचा गाभा आत्मा आहे. आत्मावरच या ठिकाणी काम केलं जातंय. माझं अनेक वेळा यावेळी या ठिकाणी येणं होत आहे. मीटिंगच्या माध्यमातून अनेक माध्यमातून मी या ठिकाणी असतोय. तर प्रत्येक ठिकाणी मला असं जाणवलं की या ठिकाणी आत्म्यावर बल दिलं जातं आणि आत्मा आत्मा शोधण्याचा प्रयत्न केला जातो. दुसऱ्या शब्दात मी त्याला मन म्हणेल. अपने मन में डूब कर पाजा सुरागे जिंदगी. तो मेरा नहीं बनता न बन अपना तो बन. ठीक आहे, तुझं मतभेद असेल, तुला हिंदू धर्माबद्दलचं तुला आवडत नसेल, ते विचार तुला पटत नसतील, तुला मुस्लिम धर्माबद्दलचे विचार पटत नसतील, तुला शीख धर्माबद्दलचे विचार पटत नसतील, ख्रिश्चन धर्माबद्दलचे विचार तुला पटत नसतील, ठीक आहे. तू स्वतःच्या मनामध्ये जा, चिंतन कर आणि तुला जे योग्य वाटतं ते तर मान, स्वतःच तर हो. तुझं मन तुला काय सांगतं ते तर ऐक, स्वतःच्या आत्म्याचं ऐक. नको हो हिंदू, तू मुसलमान नको होस, तू ख्रिश्चन नको होस, तू तुझा तर हो. पण मग अशा ह्या शांतता किंवा एकता परिषदेचं आयोजनाची गरज का पडते? माननीय मौलाना साहेबांनी आणि आपले साहेबांनी भारताच्या संदर्भामध्ये फक्त हे बोलले गेलेले आहे, पण जेव्हा आत्मा आणि माणसाचा संबंध येतो त्या ठिकाणी ही गोष्ट वैश्विक असते. धर्म हे वैश्विक असतं, ते कुठल्याही बंधनात सीमामध्ये अडकून राहत नाही. हे जे धर्माचं ज्ञान देतात त्यांना माहित आहे. कुठलाही धर्म हा कुठल्याही सीमामध्ये बंधनामध्ये बांधला जाऊ शकत नाही. त्याचं स्वरूप हे वैश्विक असतं आणि माणसाच्या मनाचं स्वरूप ही वैश्विक आहे. योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव. सबस्क्राइब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.